डॉक्टर सी.व्ही. रमन यांनी भारतात वैज्ञानिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. भारतातील नावाजलेल्या वैज्ञानिकांच्या यादीमध्ये सी.व्ही. रमन होते. सी.व्ही. रमन यांनी रमन इफेक्ट असा एक शोध लावून भारताला वेगळं ज्ञान प्राप्त करून दिलं. सी.व्ही. रमन यांनी लावलेल्या अनेक शोधांपैकी रमन प्रभाव हा शोध अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला. या शोधामुळे लाईट जेव्हा वेगवेगळ्या माध्यमातून प्रभन करत असते, सॉलिड, लिक्विड, गॅस, तेव्हा तिचा वेग व गुणांमध्ये बदल जाणवून येतो. त्यामुळे समुद्राच्या पाण्याला रंग निळा का असतो ह्या प्रश्नाचं उत्तर देखील कळून जातं. सी.व्ही. रमन यांनी लावलेल्या या शोधामुळे भारताच्या प्रगतीला एक कलाटणी मिळाली. आजच्या ब्लॉगमध्ये नोबेल पुरस्कार विजेते महान वैज्ञानिक सी.व्ही. रमन यांच्या जीवनावर सविस्तर माहिती व त्यांनी लावलेल्या विविध शोध पाहणार आहोत. सी.व्ही. रमन यांचा जन्म तामिळनाडूमधील चिरुपल्ली येथे 7 नोव्हेंबर 1988 मध्ये एका तामिळ कुटुंबामध्ये झाला. या महान वैज्ञानिकाचं संपूर्ण नाव चंद्रशेखर वेंकट रमन असं आहे. सी.व्ही. रमन हे भौतिकशास्त्र होते. चंद्रशेखर म्हणजेच सी.व्ही. रमन यांचे वडील एका महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. चंद्रशेखर हे भौतिकशास्त्र व गणित यांचे अभ्यासक देखील होते. सी.व्ही. रमन यांच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं शिक्षण पूर्ण झालं होतं. त्यामुळे सी.व्ही. रमन यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं. भारतामध्ये 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस काही सर्वसामान्य दिवसांसारखा नाही आहे. या दिवसाचं एक विशेष महत्त्व आणि वेगळं कारण आहे. 28 फेब्रुवारी 1928 रोजी भारताचे महान शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर वेंकट रमन यांनी आपल्या अतोनात प्रयत्नानंतर संपूर्ण केलेला असा महत्त्वपूर्ण रमन इफेक्ट नावाचा शोध संपूर्ण जगासमोर मांडला. शास्त्रज्ञ रमन यांनी त्यांच्या रमन इफेक्ट या महत्त्वपूर्ण संशोधनाद्वारे जगाला प्रकाशाबद्दल एक आधुनिक माहिती मिळवून दिली. या संशोधनाद्वारे रमन यांनी भारतासह जगाला देखील विज्ञान क्षेत्रामध्ये एक नवीन आशा मिळवून दिली. रमन इफेक्ट म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. प्रकाश जेव्हा वेगळ्या पदार्थांमधून भ्रमण करतो तेव्हा प्रकाश किरणे पदार्थांच्या रेणूंमधून भ्रमण करतात आणि पदार्थांच्या रंगांमध्ये बदल जाणवून येतो. एका प्रकारे हे प्रकाशाचे विकिरण आहे. म्हणजेच प्रकाश प्रत्येक माध्यमातून जेव्हा भ्रमण करत असतो तेव्हा प्रकाशाची किरणे विखुरतात. ही जी प्रक्रिया आहे याचा आणखीन सखोल अभ्यास रमन यांनी केला. सी.व्ही. रमन हे हुशार व चतुर विद्यार्थी होते. त्यामुळे त्यांचे शैक्षणिक आयुष्य अतिशय सुखात गेले. सी.व्ही. रमन यांनी त्यांच्या प्राथमिक शाळेची सुरुवात अल्मा मेटर युनिव्हर्सिटी ऑफ मद्रास इथून झाली. सी.व्ही. रमन यांचे घराणं उच्च शिक्षित होतं. घरातील प्रत्येक सदस्याने चांगले शिक्षण घेतलं होतं. सी.व्ही. रमन यांच्या शेवटच्या काळामध्ये रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये काम करत होते. तसं सी.व्ही. रमन यांच्या आयुष्य प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन करण्यामध्ये गेले. त्यांनी अखेरचा श्वास देखील प्रयोगशाळेमध्ये घेतला. रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये काम करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. 21 नोव्हेंबर 1970 या दिवशी रमन यांच्या हृदयविकारामुळे निधन झालं. वयाच्या 82व्या वर्षी सी.व्ही. रमन यांचे निधन झालं. सी.व्ही. रमन यांनी त्यांच्या आयुष्यामधील महत्त्वपूर्ण वर्ष विज्ञान क्षेत्रामध्ये व्यतीत केले आणि त्यांच्या अपार कष्टामुळे त्यांनी भारतासह जगाला विज्ञान क्षेत्रामध्ये एका वेगळ्या पातळीवर नेऊन ठेवलं. त्यांच्या या कार्यामुळे भारतात सी.व्ही. रमन यांचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो.